इंग्रजी शिका खूप सोप्या पद्धतीनं या सिरीजचा आपला हा 3rd व्हिडिओ आहे. गाईज, फर्स्ट आणि सेकंड व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो चॅनलवरती जाऊन बघा. अदरवाईज त्याची लिंक मी इथे वरती आय बटनमध्ये देत आहे, तिथेही तुम्ही क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला याचा नक्कीच युजफुल असणार आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी. लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन. माझ्याजवळ घडी आहे. अशी सेंटेन्स मी तुम्हाला सेकंड व्हिडिओमध्ये कशी बनवायची हे सांगितलं आहे. लाईकवाईज त्याचप्रमाणे तुम्हाला या सेंटेन्स बनवायचे आहेत. जसं मी सेकंड व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सेंटेन्स डिवाइड करा. केलं. सेंटेन्स डिवाइड केल्यानंतर जो फर्स्ट पार्ट आहे, जो पहिला भाग आहे, जो पहिला पार्ट आहे तो ॲज इट इज तुम्हाला लिहायचा आहे. पहिला पार्ट आहे माझा, माझ्याची इंग्लिश आहे आय. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा आणि शेवटचा जो पार्ट आहे तो तुम्हाला आता लिहायचा आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं सेकंड व्हिडिओमध्ये की जवळ आहे, ला आहे, कडे आहे, चा आहे, मध्ये आहे, असे वर्ड जवळ, ला, कडे पहिल्या पार्टला जोडलेले असतील आणि शेवटीला आहे, आहेत असं जर वर्ड आलेला असेल तर त्यावेळेस तुम्हाला हॅव किंवा हॅजचा यूज करायचा आहे. आता इथे आणि हॅव आणि हॅज कधी यूज करायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणून आपण इथे हॅव घेणार आहोत. आहे साठी घेतलं. आता नंतरचा पार्ट आहे घडी. घडीची इंग्लिश आहे वॉच. आपण कोणत्याही एका वॉच बद्दल बोलत आहोत म्हणून अ वॉच. सेंटेन्स झालं आय हॅव अ वॉच. आय हॅव अ वॉच. असे सेंटेन्स तर तुम्हाला बनवता येतील. पण जर गाईज हे सेंटेन्स माझ्याजवळ घडी नाही असं असेल तर तुम्ही कसं बनवायचं? कन्फ्यूज होऊन जाऊ नका गाईज. जसं मी सेकंड व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तशाचप्रमाणे तुम्हाला सेंटेन्स डिवाइड करायचं आहे. केलं सेंटेन्स डिवाइड करायचं म्हणजे त्याची पार्ट करायचे आहेत. पार्ट केले. पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे. माझ्याची इंग्लिश तर तुम्हाला माहीत आहे, आय लिहिलं. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटी काय वर्ड आला आहे? नाही. बरोबर. आणि पहिल्या पार्टला म्हणजेच आपला जो पहिला पार्ट असतो तो आपला कर्ता असतो, त्यालाच कर्ता म्हणायचा आहे. जसंही तुम्हाला लक्षात ठेवणं इझी जाईल त्याप्रमाणे तुम्ही ते लक्षात ठेवा. जवळ हा शब्द जोडलेला आहे. बरोबर. आता मी सांगितलं होतं तुम्हाला सेकंड व्हिडिओमध्ये पहिल्या पार्टला जवळ, ला, कडे, च्या, मध्ये हे जर वर्ड जोडलेले असतील आणि शेवटी आहे हे जर आलेले असेल तर तुम्हाला हॅव किंवा हॅजचा यूज करायचा आहे. पण इथे सेंटेन्समध्ये शेवटी आहे आलं नाही आलं आहे, म्हणून हे नेगेटिव्ह सेंटेन्स आहे. इथे तुम्हाला डू नॉट हॅव किंवा डज नॉट हॅवचा यूज करायचा आहे. क्लिअर? म्हणून आणि गाईज अजून एक लक्षात ठेवा, आय, यू, वी आणि दे यांच्यासोबत तुम्हाला डू नॉट हॅवचा यूज करायचा आहे. आय डू नॉट हॅव, यू डू नॉट हॅव, वी डू नॉट हॅव, दे डू नॉट हॅव. क्लिअर? डू नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन आहे डोंट हॅव. डू नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन काय आहे? डोंट हॅव. तुम्ही दोन्ही प्रकारे याला बोलू शकता. आपण आहे नाहीसाठी इथे लिहिलं डू नॉट हॅव, कारण आपला जो पहिला पार्ट म्हणजेच कर्ता आय आला आहे. क्लिअर? म्हणून डू नॉट हॅव लिहिलं. नंतरचा वर्ड आहे आपला, नंतरचा पार्ट आहे घडी. घडीची इंग्लिश अ वॉच. क्लिअर? कोणत्याही एका खूप साऱ्या वॉचमधून आपण कोणत्याही एका वॉचबद्दल बोलत आहोत म्हणून अ वॉच. आपलं सेंटेन्स झालं आय डू नॉट हॅव अ वॉच. आय डू नॉट हॅव अ वॉच. क्लिअर गाईज? अजून एक सेंटेन्स बघूया. तुला अनुभव नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं. पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. तुलाची इंग्लिश आहे यू. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटीचा वर्ड आहे नाही. आता तुम्हाला क्लिअर झाला असेल इथे काय यूज करायचं. या नाहीसाठी तुम्हाला इथे डू नॉट हॅव घ्यायचं आहे, जसं की मी वरी सांगितलं. लिहिलं. नंतरचा पार्ट आहे अनुभव. अनुभवची इंग्लिश आहे एक्सपिरियन्स. क्लिअर? आपलं सेंटेन्स झालं यू डू नॉट हॅव एक्सपिरियन्स. यू डू नॉट हॅव एक्सपिरियन्स. क्लिअर झालं काही जायचं डू नॉट हॅवचं? यालाच तुम्ही असंही म्हणू शकता की यू डोंट हॅव एक्सपिरियन्स. यू डोंट हॅव एक्सपिरियन्स. जसं की मी तुम्हाला सांगितलं वरती डू नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन डोंट हॅव. क्लिअर? नेक्स्ट सेंटेन्स. मला शनिवारी सुट्टी नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं. सेंटेन्स डिवाइड केल्यानंतर पहिला पार्ट तुम्हाला ॲज इट इज लिहायचा आहे. तिलाची इंग्लिश होते शी. बरोबर. आणि आता मराठीला सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटीचा वर्ड आहे नाही. आता तुम्हाला मी सांगितलं की आय, यू, वी, दे हे जर आपले सब्जेक्ट असतील तर तुम्हाला डू नॉट हॅव घ्यायचा आहे, म्हणजेच आपले कर्ते असतील तर. पण इथे आपला जो पहिला पार्ट म्हणजेच आपला कर्ता इथे शी आलेला आहे. आता इथे काय घेणार? तर गाईज इथे तुम्हाला डज नॉट हॅव घ्यायचा आहे नाहीसाठी. क्लिअर? म्हणून इथे लिहायचं डज नॉट हॅव. लिहिलं. तर नंतरचा पार्ट आहे सुट्टी.
सुट्टीचं इंग्लिश, सुट्टीची इंग्लिश आहे अ हॉलिडे, अ हॉलिडे, बरोबर. नंतरचा पार्ट आहे शनिवारी, शनिवारीची इंग्लिश ऑन सॅटर्डे, ऑन सॅटर्डे. क्लिअर. सी डज नॉट हॅव अ हॉलिडे ऑन सॅटर्डे, सी डज नॉट हॅव अ हॉलिडे ऑन सॅटर्डे. गाईज इथे जे ऑन सॅटर्डे लिहिलं आहे, आपण कोणत्याही डेज जेव्हा इंग्लिशमध्ये लिहितो त्यावेळेस त्याच्या पुढे ऑन लिहायचं असतं, म्हणून मी इथे ऑन लिहिलेलं आहे. यालाच तुम्ही सी डझंट हॅव अ हॉलिडे ऑन सॅटर्डे असंही म्हणू शकता. आता इथे एक लक्षात ठेवा गाईज, जसं की तुम्ही आय यू वी दे यांच्यासोबत डू नॉट हॅव घेतलं, तसेच तुम्हाला ही, सी, इट कुणाही व्यक्तीचं नाव असेल किंवा अथवा कुणाही वस्तूचं नाव असेल त्यासाठी तुम्हाला डज नॉट हॅवचा यूज करायचा आहे. क्लिअर. म्हणजे ही डज नॉट हॅव, सी डज नॉट हॅव, इट डज नॉट हॅव, राम डज नॉट हॅव, कार डज नॉट हॅव. क्लिअर. आणि डज नॉट हॅवचंच कॉन्ट्रॅक्शन काय आहे, डझंट हॅव, डझंट हॅव. दोन्हीपैकी कोणतंही म्हणू शकता तुम्ही, कोणतंही घेऊ शकता, दोन्हीचाही अर्थ एकच होतो. क्लिअर झालं गाईज. गाईज जर व्हिडिओ थोडा कन्फ्यूज वाटत असेल तुम्हाला, की तुम्हाला गोंधळून जात असाल तुम्ही, तर बिलकुल कन्फ्यूज होऊ नका, गोंधळून जाऊ नका, व्हिडिओ परत बघा, नक्कीच तुम्हाला हे सेंटेन्स खूप चांगल्या प्रकारे समजणार आहेत. नेक्स्ट सेंटेन्स, त्याच्याकडे महागडा फोन नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. क्लिअर. आता पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे, म्हणजेच आपला तो कर्ता आहे. पहिला पार्ट म्हणजेच कर्ता असतो. लिहिलं. ही. गाईज इथे तुम्हाला एक सांगते मी, तुम्हाला हे जरी अवघड जात असेल तर अजून एक सोपी ट्रिक सांगते. कोणत्याही सेंटेन्सला डिवाइड करायची गरज नाही तुम्हाला. पहिला पार्ट जो आहे तो ॲज इट इज लिहायचा आणि मराठीतल्या सेंटेन्सच्या शेवटी जायचा आणि शेवटून ट्रान्सलेट करायला सुरुवात करायची. असंही केलं तरी चालेल आणि मी जे पद्धत सांगत आहे, जे ट्रिक्स सांगत आहे त्यानेही केलं तरी चालेल. आता त्याची इंग्लिश तर तुम्हाला माहीत आहे, ही, बरोबर. त्याची इंग्लिश काय झाली, त्याची इंग्लिश ही. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. आता या नाहीसाठी काय घ्यायचं आहे हे तुम्हाला आता लक्षात आलेलं आहे, बरोबर. डज नॉट हॅव. क्लिअर. डज नॉट हॅव लिहिलं. आता नंतरचा आपला पार्ट आहे महागडा फोन. महागड्या फोनची इंग्लिश आहे ॲन एक्सपेन्सिव्ह मोबाईल. महागडा म्हणजे ॲन एक्सपेन्सिव्ह आणि फोन म्हणजे मोबाईल. क्लिअर. आता इथे ॲन का लिहिलं असं तुम्हाला वाटत असेल. गाईज जेव्हा एखाद्या वर्डची सुरुवात, इंग्लिशमधल्या एखाद्या वर्डची सुरुवात ए, ई, आय, ओ, यू या वॉवल्सनं होत असेल त्यावेळेस तिथे तुम्हाला ॲन हा लिहावा लागेल, म्हणून इथे आपण ॲन लिहिला आहे. आपलं सेंटेन्स झालं, ही डज नॉट हॅव ॲन एक्सपेन्सिव्ह मोबाईल. ही डज नॉट हॅव ॲन एक्सपेन्सिव्ह मोबाईल. क्लिअर झालं गाईज. आता डू नॉट हॅव आणि डज नॉट हॅव कुठे यूज करायचं हे तुम्हाला आता चांगल्या प्रकारे समजलं आहे. जवळ, ला, कडे, च्या, मध्ये, आत असे जे वर्ड्स पहिल्या पार्टला जोडलेले असतील आणि मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जर नाही, नाहीत, नव्हता असे जर वर्ड आलेले असतील, नाही, नाहीत, असे जर वर्ड आलेले असतील तर तिथे तुम्हाला डू नॉट हॅव किंवा डज नॉट हॅवचा यूज करायचा आहे. एवढं क्लिअर लक्षात ठेवा. एकदम इझी ट्रिक सांगत आहे मी तुम्हाला. नेक्स्ट सेंटेन्स, आमच्या घरी पाहुणे नाहीत. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. आता तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल. क्लिअर. सेंटेन्स डिवाइड केलं. आमच्याची इंग्लिश आहे वी. लिहिलं. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. नाही हा वर्ड आलेला आहे. आमच्या घरी पाहुणे नाहीत, तर नाहीत आलं आहे, बरोबर. ते तुम्हाला मी सांगितलं की हे आल्यानंतर काय लिहायचं आहे. एकदम करेक्ट. डू नॉट हॅव लिहिलं आपण, कारण आय, यू, वी, दे यांच्यासोबत डू नॉट हॅव घ्यायचा आहे. डू नॉट हॅव. आता पाहुणे. नेक्स्ट पार्ट आपला पाहुणे आहे. पाहुणेची इंग्लिश काय आहे, गेस्ट. गेस्ट लिहिलं. आणि नंतरचा पार्ट आहे घरी. घरी म्हणजे ॲट होम. घरीची इंग्लिश ॲट होम. आपलं सेंटेन्स झालं, वी डू नॉट हॅव गेस्ट. वी डू नॉट हॅव गेस्ट ॲट होम. वी डू नॉट हॅव गेस्ट ॲट होम किंवा वी डोंट हॅव गेस्ट ॲट होम असंही तुम्ही याला बोलू शकता. क्लिअर झालं गाईज. नेक्स्ट सेंटेन्स, मला ताप होता. आता हे सेंटेन्स कसं बनवायचं हे तुम्हाला मागच्या सेकंड व्हिडिओमध्ये कळालं असेल, हो का नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड केलं. पहिला पार्ट ॲज इट इज लिहिला, आय, बरोबर. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी होता, होती, होते असे जर वर्ड आले
आणि पहिल्या पार्टला ला, कडे, च्या मध्ये हे जर जोडलेलं असेल तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की हॅडचा यूज करायचा आहे, म्हणून आपण काय घेतलं इथे हॅड घेतलं, बरोबर, होतासाठी. आता होता नंतरचा पार्ट आपला काय आहे, ताप. मग त्याची इंग्लिश काय आहे तापची, फीवर, अ फीवर. आपलं इंग्लिश सेंटेन्स काय झालं, आय हॅड अ फीवर. क्लिअर. पण गाईज हे जर सेंटेन्स असं असेल, मला ताप नव्हता, असं सेंटेन्स असेल तर त्यावेळेस काय करायचं, एकदम इझी आहे, बिलकुल कन्फ्यूज व्हायचं नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करायचं, केलं, पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा, लिहिला, मलाची इंग्लिश आय आहे, लिहिलं, मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. आता इथे वर्ड आलेला आहे नव्हता, मला ताप नव्हता. म्हणजे एवढं तर तुमच्या लक्षात आलं की मला ताप नव्हता म्हणजे तुम्ही कालची किंवा थोड्या वेळापूर्वीची गोष्ट सांगत आहात, म्हणजे ही पास्टची गोष्ट आहे. क्लिअर. मला ताप होता म्हटलं असतं तर आपण इथे हॅड घेतला असतं, पण इथे मला ताप नव्हता म्हणजेच हे पास्ट होताच निगेटिव्ह सेंटेन्स आहे. एवढं तर तुमच्या लक्षात आलं. आता यासाठी तुम्हाला या नव्हतासाठी घ्यायचं आहे डिड नॉट हॅव. डिड नॉट हॅव लिहिलं, घेतलं, डिड नॉट हॅव. आणि तापची इंग्लिश तर तुम्हाला माहित आहे, अ फीवर. डिड नॉट हॅव अ फीवर. डिड नॉट हॅव अ फीवर. गाईज आता इथे एक लक्षात ठेवा, आय, यू, वी, दे, ही, सी, इट, राम, श्याम किंवा कोणत्याही वस्तूचं नाव असेल त्या सगळ्यासोबत तुम्ही इथे डिड नॉट हॅवचा यूज करू शकता. पण कधी मराठीच्या सेंटेन्सच्या पहिल्या पार्टला, म्हणजेच आपला जो पहिला पार्ट आहे त्याला ला, कडे, च्या, मध्ये हे जर वर्ड जोडलेले असतील, जवळ हा जर वर्ड जोडलेला असेल आणि तुम्ही एखाद्याविषयी माहिती सांगत असाल किंवा तुम्ही स्वतःविषयी माहिती सांगत असाल किंवा तुम्ही स्वतःविषयी काही सांगत असाल, स्वतःचे काही आजार सांगत असताल, तेव्हा आणि सेंटेन्सच्या शेवटी जर मराठीतल्या सेंटेन्सच्या शेवटी जर नव्हता, नव्हते, नव्हती अशा प्रकारचे निगेटिव्ह पास्टचे वर्ड आले तर त्यावेळेस तुम्हाला तिथे डिड नॉट हॅवचा यूज करायचा आहे. आणि डिड नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन आहे डिडंट हॅव. डिडंट हॅव. क्लिअर गाईज. त्याला महत्वाचं काम नव्हतं. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा, केलं. त्यालाची इंग्लिश तुम्हाला माहित आहे ही, बरोबर, कारण पहिला पार्ट आपल्याला ॲज इट इज लिहायचा. पहिला पार्ट म्हणजेच आपला कर्ता असतो. नेक्स्ट आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा, शेवटचा वर्ड नव्हता. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं पहिल्या पार्टला ला, कडे, च्या असं जोडलेला असेल आणि जर शेवटी मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी नव्हता, नव्हते, झाला, झाली, पडला अशी जर वर्ड्स पास्ट टेन्सचे वर्ड आलेले असतील, पास्टचे वर्ड आलेले असतील तर त्यावेळेस तुम्हाला डिड नॉट हॅवचा यूज करायचा आहे. क्लिअर. म्हणून ह्या नव्हतासाठी आपण काय घेतलं, डिड नॉट हॅव. झालं. नंतरचा पार्ट आहे महत्वाचं काम. आता महत्वाची इंग्लिश आहे इम्पॉर्टंट. अँड इम्पॉर्टंट, बरोबर, महत्वाचं म्हणजे अँड इम्पॉर्टंट. आता इथं अँडच्या इम्पॉर्टंटच्या आधी मी अँड लिहिला आहे, याचं कारण काय आहे, AEIOU हे जर वोवल्स असतील, या वोवलनी जर कुण्याही इंग्लिशच्या वर्डची सुरुवात होत असेल तर तिथे तुम्हाला अँड लिहायचं आहे, म्हणून इथे आपण इथे काय लिहिलं, अँड. आता कामची इंग्लिश आहे वर्क किंवा तुम्ही याला जॉब असंही लिहू शकता. मग आपलं सेंटेन्स झालं, ही डिड नॉट हॅव अन इम्पॉर्टंट जॉब किंवा ही डिड नॉट हॅव अन इम्पॉर्टंट वर्क. दोन्हीपैकी कोणताही वर्ड तुम्ही जॉब किंवा वर्क काम यासाठी तुम्ही यूज करू शकता. किंवा याचं कॉन्ट्रॅक्शन सुद्धा इथे डिड नॉट हॅवचं कॉन्ट्रॅक्शन सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आय होप गाईज तुम्हाला आता तुम्हाला समजलं असेल की डिड नॉट हॅव कधी घ्यायचं, डू नॉट हॅव कधी घ्यायचं आणि डज नॉट हॅव कधी घ्यायचं. क्लिअर. अजून एक सेंटेन्स बघूया. माझ्याजवळ दुसरा पर्याय नाही. तुम्हाला आता सेंटेन्स लक्षात आला असेल. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं. पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. पहिला पार्ट माझ्याची इंग्लिश आहे आय. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. नाही हा वर्ड आलेला आहे. मला दुसरा पर्याय नाही म्हणजे हे तुमच्या आता लक्ष, म्हणजे मला दुसरा पर्याय आहे. जर याचं उलट केलं, मला दुसरा पर्याय आहे, म्हणजे हे तुम्हाला कळलं की हॅव आणि हॅजचा इथे यूज करायचा आहे. आता मी सांगितलं नाही जर आलं तर पहिल्या पार्टला जवळला, कडेच्या, मध्ये किंवा एखाद्या विषयाची माहिती सांगत असाल किंवा कोणाबद्दल तुम्ही बोलत असताल असं काही वर्ड असेल पहिल्या पार्टला जोडलेला आणि शेवटी नाही, नाहीत असे जर वर्ड असतील तर तिथे तुम्हाला डू नॉट हॅवचा यूज करायचा आहे किंवा डज नॉट हॅवचा. आणि डू नॉट हॅव कधी यूज करायचं आणि डज नॉट हॅव हे सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. म्हणून इथे काय येईल, डू नॉट हॅव. मग आय हा आपला सब्जेक्ट आहे आणि नाही आलेला आहे म्हणून डू नॉट हॅव आलं. क्लिअर. नंतरचा पार्ट आहे दुसरा पर्याय. दुसऱ्याची इंग्लिश आहे अदर.
अदर, बरोबर. आणि पर्याय म्हणजे अल्टरनेटिव्ह किंवा याला तुम्ही ऑप्शन असंही बोलू शकता. म्हणजे आपले सेंटेन्स काय झालं, आय डू नॉट हॅव अदर अल्टरनेटिव्ह किंवा आय डू नॉट हॅव अदर ऑप्शन. क्लिअर गाईज. नेक्स्ट सेंटेन्स, त्याला याबद्दल जराही कल्पना नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. तुमच्या लक्षात आलं असेल की सेंटेन्स काय यूज करायचं आहे सेंटेन्समध्ये. त्यालाची इंग्लिश ही. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी नाही हा वर्ड आलेला आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथे काय यूज करायचं या नाहीसाठी. या नाहीसाठी तुम्हाला इथे डज नॉट हॅवचा यूज करायचा आहे. कारण ही सी इट सोबत तुम्हाला ही सी इट राम श्याम यांच्यासोबत तुम्हाला डज नॉट हॅव घ्यायचं आहे, म्हणून इथे डज नॉट हॅव घेतलं. आता इथे जराही, आता नंतरचा पार्ट आहे जराही कल्पना. जराही कल्पनाची इंग्लिश, जराही म्हणजे द लिस्ट किंवा द स्लाइटेस्ट या दोन्हीपैकी एखादा वर्ड जराहीसाठी तुम्ही यूज करा. आणि कल्पना म्हणजे आयडिया. आयडिया लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे जराही कल्पनाच्या नंतरचा पार्ट आहे याबद्दल. याबद्दल म्हणजे अबाउट इट. क्लिअर. याबद्दलची इंग्लिश आहे अबाउट इट. आपले सेंटेन्स काय झालं, ही डज नॉट हॅव द लिस्ट आयडिया अबाउट इट किंवा ही डज नॉट हॅव द स्लाइटेस्ट आयडिया अबाउट इट. किंवा याला तुम्ही असंही बोलू शकता, ही डझंट हॅव द लिस्ट आयडिया अबाउट इट. क्लिअर गाईज. आय होप गाईज तुम्हाला ही सगळी सेंटेन्स समजली असतील आणि आता अशी सेंटेन्स आल्यानंतर तुम्ही डेली यूजमध्ये नक्कीच बनवू शकणार आहात. तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल गाईज. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि गाईज सोबतच बेल आयकन सुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि गाईज जर माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नसेल किंवा इन केस लेट मिळत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्राम आणि टेलिग्राम दोन्हीवरही फॉलो करू शकता. माझी इंस्टाग्रामची आयडी मी अबाउट सेक्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता.